नमस्कार, पूर्णिमास किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। आज आपण पाहणार आहोत चिकन तंदुरी। तंदुरी करण्याकरिता आधी चिकनचे हे पीस स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ड्राय करून घ्यायचे। त्यामध्ये पाणी अजिबात राहता कामा नये। त्यानंतर त्याच्यावर चिरा मारून घ्यायचा। दोन्ही साइडने चिरा मारायचा। त्यानंतर त्यामध्ये एक वाटी घट्ट दही टाकायचं बिना पाण्याचं। त्यानंतर लाल तिखट, हळद अर्धा चमचा घ्यायचे, लाल तिखट 1 चमचा, जिरे पावडर 1 चमचा, धने पावडर अर्धा चमचा, थोडासा चाट मसाला, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचं त्याच्यावर, त्यानंतर त्यामध्ये मीठ घालून घ्यायचे। आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे। दोन्ही बाजूने चिकनला छान लावून घ्यायचे। त्याच्या चिरांमध्ये पण ते टाकायचे। त्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे तेल देखील टाकायचे आणि हे पूर्ण मसाला लावून याला 2 ते 3 तास मॅरिनेट करून ठेवायचं। आपण पॅन मध्ये तंदुरी शेकून घेणार आहोत। तर पॅन ठेवलेला आहे मी, त्यावर थोडं तेल टाकून घ्यायचं, ते सगळीकडे पसरून घ्यायचे आणि आपण जी ठेवलं होतं मॅरिनेट करायला, याला आपले 3 तास झालेले आहेत मॅरिनेट करून। हा सर्व मसाला छान असा लावून पॅनवर ठेवायचा। दुसरा देखील मसाला पूर्ण लावून पॅनमध्ये ठेवायचा। पॅन गरम झालेला आहे, मंद गॅसवर आहे तंदुरी शेकून घ्यायची। दहा ते 15 मिनिटं आपण हे बारीक गॅसवर शेकून घेतलेलं आहे, मंद गॅसवर। आता आपण हे उलट करून घेऊया। आपली तंदुरी दोन्ही बाजूने छान शेकून झालेली आहे।
एकदम मंद गॅसवर ठेवायचे. आता इथे मी इथे वाटीमध्ये थोडासा कोळसा गरम करून घेतलेला आहे. ती वाटी आपण इथे मध्ये ठेवायची आहे आणि त्याच्यावर थोडासा बटर टाकायचं आहे. आणि हे 5 मिनिटं झाकून ठेवायचं. आपले 5 मिनिटं झालेले. आपण आता तंदुरी काढून घेऊया. आपली तंदुरी फ्राय झालेली आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.